हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण मटन एखनी पुलाव बनवणार आहोत आणि बनवणारे शेफ आहेत प्रताप ढोबळे. तर ते त्यांचं इंट्रोडक्शन करतील आपल्याला. ह्याच्या पुढे आपण बोलू प्रताप ढोबळेंसोबत. माझं नाव प्रताप ढोबळे, मी राहायला मोना विक्टोरियामध्ये कल्याणमध्ये आहे. माझा बांधकाम व्यवसाय आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत असेल मोन्यामध्ये माझा मस्त एक तबेला आहे, मुरबाड MIDC फॅक्टरी पण मी चालवतो. या बिझी शेड्यूलमध्ये मला एक लहानपणापासून किचनची हॉबी होती आणि ती मी जपत राहिलो. आणि जेव्हा एक्झॅक्ट लॉकडाऊन झाला आणि मी एक वर्षभर घरी आपण सगळे लॉक झालो होतो, त्यावेळेस मी त्या संधीचा उपयोग केला आणि त्या लॉकडाऊनमधनं मी खूप रेसिपीवर अभ्यास केला, नवीन रेसिपी डेव्हलप केल्या, नवीन रेसिपी बघितल्या, खूप यूट्यूब चॅनलला भेटी दिल्या आणि मला त्यातून काही चांगल्या रेसिपी मिळाल्या ज्या सोप्या, सरळ आणि सिम्पलरित्या बनवत होती. अशी त्यातली एक रेसिपी आहे मटन एखनी पुलाव. तो मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तुम्ही तो बघा आणि नक्की बनवा, कारण तो खूप सोपा आणि साधा आहे बनवण्यासाठी. आणि ज्यांना बिर्याणी बनवायची इच्छा आहे, ज्यांना बिर्याणी बनवायची इच्छा असते, त्यांच्यासाठी तर खूप अप्रतिम आणि एकदम इझिली बनवता येण्यासारखा प्रकारे हा मटणाचा यखनी पुलाव. यखनी पुलाव म्हणजे करी पुलाव, म्हणजे रश्श्याचा पुलाव. तर कुठला मसाले वापरून आपण बनवतो आपण 2 मिनिटात मी तुम्हाला दाखवतो. पण आज मटण यखनी पुलाव जो बनवतोय तो मी क्वांटिटी तुम्हाला सांगतोय. मी 1.5 किलो मटण घेतलं आहे. थोडे जास्त मेंबर आहेत त्यामुळे 1.5 किलो मटणाचा मी बनवते. मी 1.5 किलो प्रमाणे तुम्हाला साहित्य सांगतोय. मी 1 किलो तांदूळ भिजायला ठेवला आहे. 1 किलो तांदूळ सोप करतोय ना, धुवून मी सोप करणार आहे. 1 किलो तांदूळ आहे, 1.5 किलो मटण आहे. याच्यासाठी काय साहित्य लागतं तुम्हाला सांगतो. हे 2 कांदे आहेत. आपण एक सफेद रुमाल घेणार आहे. मटण एखनी पुलाव बनवताना एक गोष्ट खूप चांगली आहे, त्याच्यात सगळे मसाले आपण वापरणार, पण कुठलाही मसाला तुमच्या जिभेला लागणार नाही. हे 2 कांदे, ह्या 2 लसूणाच्या अख्ख्या पाकळ्या, हे मी एक 8-10 तुकडे घेतलेत अद्रकचे. येस येस. तर हे अद्रक आहे. नंतर 2 चमचे धने. मी जे साहित्य सांगतोय ते 1.5 किलो मटणासाठी. 2 चमचे बडीशेप आहे. चमच्यामध्ये आपण जो खातो टेबल स्पून तो चमचा आहे. ओके. 2 चमचे जिरे, त्यानंतर 2 मोठी वेलची, त्यानंतर 6 हिरव्या वेलच्या, 8 लवंग आहेत, ओके. 2 स्टार फुले, दालचिनीचा 5 तुकडे आहेत, दालचिनीचे 5 तुकडे, आणि 2 चमचे काळी मिरी. 2 चमचे. 2 चमचे काळी मिरी. आता यातली एकही वस्तू तुमच्या यखनीमध्ये येणार नाही, पण ही आपण एक पुडी बांधणार आहे. ही अशी पुडी बांधणार आहे का जी फुटली नाही पाहिजे. हे डायरेक्टली आपण आता मटन जेव्हा मटणात पाणी घालणार त्यावेळेला हे डायरेक्ट बॉईल करायचं आपण सर्व. आता हे जे आपण हे केलंय, पुडीमध्ये बांधलंय, हे असं घट्ट बांधायचं जेणेकरून ते बाहेर निघायला नाही पाहिजे. ओके. आता आपला कुकर आहे. हां. कुकरमध्ये आपण 1.5 किलो मटण टाकणार आहे. ओके. मटण टाकून आपण त्यात पाणी टाकणार आहे. किती टाकावं याचं एक आधीपासून शास्त्र, म्हणजे एक अंदाज. बिर्याणीला मी हे 1 किलो तांदूळ वापरणार आहे. हा 1 किलो तांदूळ वापरणार आहे. बरोबर. 1 किलो तांदूळ आहे म्हणजे मी बरोबर अशा 4 वाट्या तांदूळ टाकलाय. बरोबर असे 4 वाट्या टाकले म्हणजे मला हा पुलाव बनवण्यासाठी असे 8 वाट्या ग्रेव्ही लागेल. 8 वाटी ग्रेव्ही म्हणून मी अंदाजाने टाकताय 8 वाटी आहे ती टाकणार आहे. ही 1, अशा 8 वाट्या आपण घेणार. 2, मी थोडी कमी घेणार आहे. 3, 4, 5 आणि 6. आता खऱ्या मटणाला 8 वाट्यांची गरज आहे. ओके. आता ह्या 8 वाट्या पाहिजे मी 6 टाकल्या. 2 याच्यातून कांदा आणि दह्यातून मी तयार करेन, थोडं नंतर सांगतो. आता हे जे मटण आहे याच्यामध्ये ही जी पुडी आहे ही प्रॉपर टाईट करून आपल्याला एका ठिकाणी ठेवायची.
ओके. आणि 2 चमचे मीठ टाकायचं. 2 चमचे मीठ. खूप 1.5 किलो मटण आहे. सगळे मसाले कपड्यामध्ये बांधून आपण ठेवलेत आणि मीठ टाकले. बस 2 चमचे मीठ 2 टाकले. चमचे मीठ टाकले. ह्या व्यतिरिक्त त्यात काही टाकलेले नाही. आता आपण एका फास्ट गॅसवर पुन्हा एकदा सांगतो बघा, याच्यामध्ये पाणी आहे, मीठ आहे, मटण आहे आणि मसाल्याची पुडी. येस. आता याला आपण झाकण लावणार आणि 4 शिट्ट्या घेणार आहोत. आणि मग पुढचा यखनी कशी बनवायची तुम्हाला मी सांगेल. मटण गॅसवर ठेवलंय. आता मटण गॅसवर ठेवलंय तर पूर्ण मटण शिजायचं नाही. नॉर्मली हा माझा जो कुकर आहे हा 6 शिट्ट्यांमध्ये मटण पूर्ण शिजवतो. ओके. पण मी याला 4 शिट्ट्या घेणार आहे, जेणेकरून 70-20% मटण शिजलं पाहिजे. आणि बाकीचं मटण मला भाताबरोबर शिजवायचं. ओके. आता त्यामुळे मटणाची अजून पहिली शिट्टी झालेली नाही, पण मी बाकीची तयारी तोपर्यंत केलेली आहे पुलाव बनवायची. आता पुलाव बनवायची तयारी करताना ह्या मी टोपात पुलाव बनवणार आहे. मी काय काय घेतलं सांगितल्याप्रमाणे तांदूळ धुवून 1 किलो तांदूळ आहे बरोबर. बासमती तांदूळ धुवून सोक करून ठेवला आहे. आता मी तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवतो. आता पुलाव जसं ते यखनी बनेल तर आपल्याला काय काय लागेल. एक म्हणजे तूप लागेल. इथे फोडणी करणार आहे आपण. फोडणीची आपण तयारी करतो, त्याला तूप लागेल. बरोबर. तुपामध्ये आपण तेजपत्ता टाकणार, जिरा टाकणार, हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. या 8 हिरव्या मिरच्या आहेत. या 8 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण याची पेस्ट बनवणार आहे. ओके. ही आपण याची पेस्ट बनवणार आहे फक्त. आणि ह्या लाल मिरच्या टाकणार आहे. ते आपण ह्याच्यातच टाकणार. ह्या फोडणीतच लाल मिरच्या टाकणार आहे. आणि नंतर फोडणीत लाल मिरच्या टाकणार आहे. त्यानंतर मग आपल्याला दही टाकायचं आहे. आणि मग तुम्हाला एकदा मी वाटण झाल्यानंतर एक्झॅक्ट कसं बनवताना दाखवणार आहे. आपण फोडणी घेताना तुम्हाला हे सगळ्या वस्तू कशा आहेत आणि हे सगळे फिनिश करतानाचे आयटम आहेत. ओके. एकदम सिम्पली आपण आता फोडणी घेणार आहे. जसे 4 शिट्ट्या झाल्या की आपण गॅसवरनं मटण उतरवणार आणि आपण हे सुरू करणार आहे. ह्या वस्तूची आपण तयारी केली. आपण मग ते वाटण करून घेऊया. यात लसूण, आलं आणि लसूण आहे याच्यामध्ये एक 20 पाकळ्या आहेत. अशा 20 पाकळ्या आहेत लसणाच्या. आलं 2 इंच आहे. आणि ज्या हिरव्या मिरच्या आहेत ह्या 8 आहेत. तिखट कमी जास्त आहे तुमच्यावर आहे. आता मी तुम्हाला ते प्रमाण सांगितलं तसं आता फोडणी जाणून सांगितलं. आता आपण याचं वाटण करणार, याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं. आता उरलेलं हा जो जिरा आहे हा 2 चमचे बरोबर. या मिरच्या ह्या 4-1 मिरच्या, तेजपत्ते 4-5 आणि हे जावित्री. ही पूड आपल्याला सुगंधासाठी टाकायची. नटमेल्ट आणि जावित्री ते तुम्हाला मी हे पण वाटून घेणार आहे. हे नंतर मी फिनिशिंगसाठी टाकणार आहे. पहिले मी हे वाटून घेतो आणि मग तुम्हाला हे जायफळ आहे, अर्ध जायफळ आहे. ओके. आणि ह्या 2 जावित्र आहेत हे मी कुटून घेणार आहे. त्याची पूड मग या पुलावामध्ये मस्त चांगला सुगंध देईल. ओके. त्याची बारीकशी पूड बनवणार आहे. हे अशा कटिंग करून घेताय का तुम्ही? हे कटिंग करून घेतोय. ह्या फिनिशिंगसाठी लागणार आपल्याला. ओके. जेव्हा आपण पुलाव फिनिश करू हां. लांब मिरच्या थोडा कट करून घेतो. ही जास्त तिखट मिरची नाही आहे. थोडी कट अशी लांब प्रकारे असा कट घेतला तर थोडा पुलावमध्ये दिसेल पण आपल्याला. असा कट घेतला अशा टाईपने कापली तर ती दिसेल. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर थंड होऊन गेलाय. पण आता जरा खोलूया. हे असं दिसेल बघा. कापड आहे हे आपण वेगळा काढणार आहे. मटन आहे ते सेपरेट काढून घ्यायचं आपल्याला. मटन आपण सेपरेट काढून घेणार आहे. ओके. ट्राय करणार व्यवस्थित आणि मटन आपण सेपरेट एका वेगळ्या पॉटमध्ये काढणार आहे.
सगळीकडे ही सगळी याला यखनी म्हणतात. ओके. या यखनीमध्ये आपल्याला आता भात बाकीचं तांदूळ भात. शिजवायचा. ह्या यखनीमध्ये आपल्याला तांदूळ शिजवायचा. आता याच्यात कुठलाही स्पाइस राहिलेला नाही, फक्त स्पाइसचा अर्क उरलेला. उरलेला. आणि ही पुडी व्यवस्थित याच्यातलं पिळून खूप अर्क असतो, तो काढून घेतला पाहिजे. तो आपण काढून घ्यायचा. ते खूप गरम असेल पण ते अर्क मात्र काढून घेतला पाहिजे. मित्रांनो, आपण यखनी पुलाव बनवतोय. आपण तूप किंवा तेल दोन्हीपैकी काही वापरू शकतो. आता माझा अर्थात म्हशीचा तबेला आहे म्हणून मी तूप वापरतोय. घरचं तूप आहे. हे 8 चमचे तूप वापरतो मी 1.5 किलोला. तो तुम्ही तेल पण वापरू शकता. आठ ते 10 चमचे हे असे चमचे वापरायचे तुम्हाला. आपण फोडणी देणार आहे. फोडणीला आपण जिरा, शहाजिराला काळा जिरा बोलतात, हा वापरतोय. शहाजिराची मी फोडणी देणार आहे. हा किती वापरलेला आपण? 2 चमचे. 2 चमचे शहाजिरा आहे. एक 5-6 तेजपत्ते. आपण फोडणी देणार आहे. आणि ह्या एक 4 लाल मिरच्या, याची आपण फोडणी देणार आहे. एक 2 कांदे आहेत. 1.5 किलो मटणाला हे 2 कांदे आपण टाकतो. 2 कांदे टाकून हे कांदे आता आपण ब्राऊन नाही करायचे. जसं आपण पोह्यांसाठी करतो ना, कड फक्त लाल झाली पाहिजे. अर्धी कच्ची. हां, कड फक्त लाल झाली पाहिजे. पूर्ण तुम्ही ब्राऊन केले तर तो पुलावचा जो रंग आहे तो मार खाईल. मग तुम्हाला पुलावाचा जो व्हाईटनेस आहे आणि तो जो ब्राउनिश, जास्त ब्राऊन कांदा करायचा नाही, तो असा थोडासा कड फक्त लाल व्हायला लागली की आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. कांद्याला आपण थोडासा बघा लालसर बनवला आहे. एकदम लाल नाही बनवायचा. असा थोडासा कलर आला की आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकतोय. ओके. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. 20 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच अद्रक असं टाकलेलं आहे. आता आपली फोडणीमध्ये पूर्ण थोडं याला आता त्याचा कच्चे पण जावं असं त्याला थोडं हलवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये मटण टाकणार. आता आपण याच्यामध्ये मटण टाकणार आहे. चटणी आता एकदम परफेक्ट झालेली, मस्त सुगंध येतोय. आता या मटणाला आपण चांगलं फ्राय करून घेणार. फ्राय करणार आहे. मटण आपल्याला आता फ्राय करायचं. हे मटण आपण कुकरमध्ये 4 शिट्ट्या घेतलेल्या आहे. आता आपण हे मटण मी तूप वापरले. तुपामध्ये मस्त किंवा तेल असेल तेलामध्ये छानपैकी कडक फ्राय झालं पाहिजे. हे मटण आपण भाजलं आहे. आता आपण याच्यात दही टाकूया. 1 वाटी दही घेतली. 1 वाटी दही आहे, मोठी वाटी आहे. एवढी मोठी वाटी दही घेतलं आणि आपण त्याचबरोबर याच्यात 1 चमचा मीठ टाकतो. 2 चमचे आपण टाकले होते यखनीमध्ये. जी यखनी बनवली त्यात 2 चमचे टाकले होते. आता आपण याच्यात
एक चमचा टाक. दह्याबरोबर मटणाला थोडं हे मटण घेताना नेहमी मोठे पीस ठेवायचे. दह्याबरोबर आता मटण आपण शिजवून घेऊ, थोडंसं फ्राय करून घेऊ आणि मग आपण यखनी टाकणार आहे. अजून ग्रेव्ही ते टाकणार आहे. हा ग्रेव्ही टाकणार आहे. ह्याच्यात कुठलाच तुम्ही खाताना तोंडात असं राहील असं कुठलंच हे नाही, मसाला नाही आहे. प्लस तो याच्यात टाकायचा आणि आपल्याला यखनीनंतर हा राईस टाकायचा की आपली जवळजवळ रेसिपी संपली. हा राईस आपण 1 किलो राईस भिजत ठेवला होता अर्धा तास आधी. ओके, अर्धा तास आधी भिजत ठेवला होता. आपण दही टाकलंय. दह्यानंतर बघा थोडंसं दह्यामध्ये मटनला फ्राय केलं. आता आपण ही यखनी टाकणार आहे. ओके. आता गॅस एकदम फास्ट ठेवणार आणि हिला थोडीशी कुकरमधनं बऱ्याच वेळी थंड पडली ती गरम झाली की याच्यात आपण हा तांदूळ टाकणार आहे. याला यखनी पुलाव का म्हणतात तर ह्या रश्श्यामध्ये कुठलाच मसाला नव्हता. आपण मटणाच्या रश्श्यामध्ये हा भात शिजवतो बरोबर. आणि हे पाण्याचं आणि भाताचं प्रमाण जर तुम्हाला परफेक्ट जमलं म्हणजे बरोबर तांदळाच्या डबल पाणी पाहिजे. हे 8 वाटे तांदूळ होते आणि हे 6 वाटी यखनी बनवली. मग 7वी वाटी दह्यातून मिळेल मला आणि 8वी वाटी जेव्हा मी फिनिश करेल तेव्हा मी एक केशर दूध टाकणार. त्याच्यामुळे 8 वाटे होतील. त्यामुळे आपला प्रॉपर हे व्यवस्थितरित्या बिर्याणीसारखा फडफडीत राईस बनेल. हा यखनी पुलाव आता शेवटच्या स्टेजवर. आता थोडीशी उकळायची परिस्थिती आली की आपण त्याच्यात तांदूळ टाकूया. असा मटण असेल, अशी ग्रेव्ही दिसली पाहिजे. व्हाईट कलर हलका, हा व्हाईट हलका ग्रेव्हीचा व्हाईट कलर असेल कारण आपल्याला ती पुलाव बनवायचा आहे आणि तो असा कलर आला पाहिजे. अशी ग्रेव्ही दिसली पाहिजे. मी आता तो तांदूळ टाकतोय. तांदूळला सूप केली. हा कलर अपेक्षित आहे आपल्याला. हा कलर हलका ब्राऊन होईल. हलका ब्राऊन वाटते. आता कलर एकदम स्पष्ट दिसतो. असा कलर आला तरच ती प्रॉपर दिसते. आता त्याचा अरोमा जरा चांगला बाहेर येतो. अरोमा बाहेर येईल. सगळे मसाले आता स्वतःचे सगळे सुगंध सोडतील आणि मग ते त्याला फिनिश कसं करायचं ते आपण बघूया. यखनी पुलावचा कलर असा पाहिजे, असं मटण पाहिजे, असा तांदूळ पाहिजे. आपण आता सावित्री जायफळची पूड टाकते. आता आपण फिनिश याला मसाले जे सुगंधावाले आणि फिनिश करायचे ते आपण थोडासा पुदिना टाकतो. 2-3 चमचे असेल पुदिना, जास्त टाकायचं नाही. त्याचप्रमाणे कोथिंबीर कापून ठेवली पण 3-1 चमचे आहे. म्हणजे आपली बिर्याणीसारखी वर नाही ठेवणार, ती पूर्ण मिक्स करणार. ह्या मिरच्या आहेत, ह्या थोड्या 3-4 मिरच्या कापून ठेवल्या होत्या. त्यानंतर ही केशर दूध आहे. 1 कप आहे. 1 कप गरम दुधामध्ये केशर मिसळले ते मी टाकते. बिर्याणीसारखं वर ठेवणार आहे. आपल्याला पूर्ण मिक्स करणार आहे. हा सगळा मसाला पूर्ण आतपर्यंत मिक्स करायचा आपल्याला. आपण शक्यतो मागचा भाग वापरायचा म्हणजे मटण आता शिजण्याच्या प्रक्रियेत भात पण तुटू नये म्हणून मी काळजी घेते. आपण त्याला एकदा हलवताना अशी काळजी घेणं गरजेचं आहे. 2 चमचे मी केवडा वॉटर टाकणार आहे. ओके. आणि 2 चमचे तूप टाकणार आहे.
हे सगळं पूर्ण भात शिजायच्या आतच टाकायचं, आपलं तांदूळ शिजायच्या आतच टाकायचं. म्हणजे एकत्र त्याचा फ्रेग्रन्स एकत्र फ्रेग्रन्स, सगळा फ्रेग्रन्स पूर्ण पुलावला भेटला पाहिजे. एका थराला किंवा बिर्याणीसारखा नाही, हा पुलाव आहे, असा पुलाव दिसला पाहिजे. आता याच्यात सर्व काही संपलं तर फक्त एकच आहे, जेव्हा आपण पूर्ण प्लेट आउट करू तेव्हा फक्त हे टाकायचं आपल्याला. ओके, आपण कांदा फ्राय करून ठेवला आहे तो आपण टाकणार आहे. तेव्हा पूर्ण त्याला हे करू फिनिश करताना. आता सर्व वस्तू टाकल्या, आता काही टाकायची गरज नाही. आता फक्त भात पण शिजायला चालू सुरू झालं हो. आता आपण मात्र गॅस स्लो करणार आहे आणि एक 7-8 मिनिटं त्याची वाट बघणार आहे. मटन एखनी पुलाव तयार झाला आहे. आपण डायनिंगवर आणलाय. बरं मस्त त्याचा आता अरोमा येतोय आणि वाव. दिसत आहे. जबरदस्त. बस. त्याच्यावर आपण थोडा कांदा टाकूया. टेस्ट करूया. येस, टेस्ट करूया आपण कसा आहे तो. टेस्ट करूया. बरोबर आहे. आहे जबरदस्त. एकदम मस्त आहे. तुम्ही बरोबर टेस्ट करू. मी पण टेस्ट करतो कम्प्लीटली. करा बरं. धन्यवाद मँगो किचनला, त्यांनी मटन एखनी पुलाव ही रेसिपी दाखवली. सर्वांना विनंती आहे की तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ही रेसिपी जरूर बनवा. भरपूर खा आणि मस्त राहा. थँक्यू.